नमस्कार, लाईफ प्लाझामध्ये स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत ढोमा करी। त्यासाठी लागणार आहे ढोमा मासे, 1 वाटी खोबरे, 10 ते 12 लाल मिरच्या, 1 मोठा चमचा धने, 9 ते 10 कोकम, टोमॅटो, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 लांब चिरलेला कांदा, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर। हे साहित्य लिहून घ्या आणि असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा। चला सुरुवात करूया बनवायला। सर्व आधी मासे स्वच्छ धुवून त्यात 1 चमचा मीठ घालायचं, 1 चमचा हळद व 1 चमचा लाल तिखट टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। व हे मिश्रण 10 ते 15 मिनिटे बाजूला ठेवून देऊया। इथे मी करीसाठी लागणारं साहित्य तयार केलेलं आहे। आता आपण बघूया करीचे वाटण। त्यासाठी मिक्सरमध्ये 1 वाटी खोबरं वाटून घ्यायचं आहे। त्यात अर्धा कांदा, सात ते 8 लसणाच्या पाकळ्या, मिरची, टोमॅटो, धने हे सर्व साहित्य बारीक वाटून घ्यायचं आहे। जेवढं बारीक हे आपलं वाटण असेल तेवढीच आपली ढोमा करी ही टेस्टी होणार आहे। आपलं तेल इकडे तापलेलं आहे। त्यात उभा कापलेला कांदा व कढीपत्त्याची पाने टाकून फ्राय करायचे आहेत। आता आपलं वाटलेलं वाटण टाकून घेऊयात आणि याला फास्ट गॅसवर 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊयात। आता यात कोकम टाकायचे आहे। आणि हे झाकून ठेवून 7 ते 8 मिनिटं फास्ट गॅसवर शिजवू। आपल्या करीला उकळी आलेली आहे।
आता आपण त्यात पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया. आता त्यात 1 चमचा मीठ टाकून घेऊयात. आणि आता आपले त्यात ढोबळी मासे टाकूयात. आता ह्याला एक 10 ते 15 मिनटं शिजवायचं आहे आणि चांगली उकळी येईपर्यंत हे मिश्रण आता शिजलेलं आहे. आपल्याला टोपात डायरेक्ट चमचा न घालता हे मिश्रण अशा प्रकारे हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले मासे तुटणार नाहीत. आपली कढी चांगली उकळते. कढी शिजलेली आहे. आपले ढोबळी मासे सुद्धा शिजून तयार आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आपली गरम गरम ढोमा कढी तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे ढोमा कढी कशी बनवतात. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक लागायला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर